हाय मरळा पानाच्या पोडी। आज मी दोन वर्षन करतासाठी एक कालीन भाजून करतासाठी आणि एक डीप फ्राय करून करतासाठी दोन्ही काही विंगड टेस्ट असं खंडित ट्राय करयंती या पावसाडीक हुनोना पोडी रुची जाऊन जावण करयंती हंगावा 4 काट यूज करतस सुक्की दीग मिसांगी उदकान घालून 2 गंटा तिंबोया ತಂದೂಲು ಧೂನು ತುಕೋನು ಬೊಂಬೈ ರುಲಾವ್ ಮಣ್ಕೇಚಿ ಪಿಟ್ಟಿ ಕರ್ಕ ಉಡಿದು ಲೋ ಫ್ಲೇಮ್ ಅಂತೂ ತಂಬಿ ಜೌತೆ ಬಜುಯ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಲನ ಪಿಟ್ಟಿಕೊಂಡ್ಗೆವ್ಯಾ दोन्ही मिक्स कोनो दोन घेव्या तिंबेलाल मिसंगी चिकेची चिंचाम मीठ घालून घेऊन लना वाटून घेव्या थोडे उद्द घालून घेऊन मिक्स करूया तुम्ही मिक्स केलाल तशीची सुके जाता थदान थोडे उद्द घालून घेऊन वापस मिक्स करून घेऊन पन्ना लावचक स्टार्ट करूया हंग दीक में सांगी आम्ही उदकान तिमेल दక్కును लना पेस्ट जाला नाजलेरी सनसना कुडको आम्ही सांगी वरता हंग आम्ही 10 पानं एक रोल केला आता कटकून घेऊया हंतुला दोन्ही असे बांधून दाखीत असं वाई गावले बांधू येतं ना जाल्यार दवे सुत बांधू येतं ह्या तिनी रुलावंतू बुडून घेऊन कायलीन दवरया हंग फस्ट हांव गॅस होडार दवरला तशीची तूप जेवो नदलताल नाजाल्यार हांगा दुंपे त्याला यूज करता ती एक वेळा घालून घेऊन एटलिस्ट 10 मिनिट लो फ्लेम अंतू बजूका उमती घालून घेऊन वापस तूप जो त्याल घालून घेऊन वापस 10 मिनिट लो फ्लेम अंतू दंकून बजूका नेक्स्ट दोन्ही पोडी रुलावंतू बुडून घेऊन तोंड दाखीत हांगा मरळा पाना पोडी म्हळ्यार डीप फ्राय करून करचे हांव हांगा दोन्ही वर्शन दाखयला आमगे चॅनल आमचे वसरी तुमकां इष्ट जाल्यार लाईक करयांती शेअर करयांती आणि विसरण्याची सबस्क्राईब करयांती बाय बाय थँक्यू